पुण्यामधनं एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडलेली आहे. पुण्यात विनायक निमण यांची शिवसेनेमध्ये घर वापसी झालेली आहे. विनायक निमण काही काळ काँग्रेसमध्ये होते, आमदारही होते शिवाजीनगरचे, मात्र आता निमण यांनी पुन्हा स्वगृही ते परतलेले आहेत. 10 वर्षांनंतर विनायक निमण पुन्हा शिवसेनेमध्ये आले आहेत. मातोश्रीवरती शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि विनायक निमण यांना शहर प्रमुख पद देण्यात आलं आहे. नितीन पाटणकर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. नितीन, शिवसेना स्टाईल विनायक निमणांची काँग्रेसमध्ये होते तरी देखील गेलेली नव्हती मनानं, ते पुन्हा आता शिवसेनेमध्ये परतलेले आहेत, मातोश्रीवर शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहेत. ताकद वाढेल का शिवसेनेची पुण्यामध्ये यानं? नितीन पाटणकर यांच्याशी संपर्क आपला तुटलाय. मातोश्रीवरती शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे विनायक निमण यांनी. 10 वर्षांनंतर विनायक निमण यांची पुन्हा घरवापसी झालेली आहे. विनायक निमण हे काँग्रेसमध्ये होते काही काळ, मूळचे शिवसेनेचे असलेले विनायक निमण पुन्हा शिवसेनेमध्ये परतलेले. नितीन पाटणकर आपल्याबरोबर आहेत. नितीन, निमणांचा पुन्हाही घरवापसी झालेली आहे, पुन्हा स्वगृही परतले आहेत निमण. किती मोठी ताकद मिळणार आहे शिवसेनेला पुण्यामध्ये? अजित निश्चितच निमण यांच्या शिवसेना प्रवेशामुळं शिवसेनेला तर ताकद मिळेलच, त्याचबरोबर पुण्यातली राजकीय गणित जे आहे त्याच्यावर देखील काही प्रमाणात प्रयत्न होणार आहे. 10 वर्षापूर्वी निमण यांनी शिवसेना सोडली होती, नारायण राणे यांच्याबरोबर ते काँग्रेसमध्ये गेले होते. 10 वर्षानंतर आता पुन्हा शिवसेनेत येत आहेत. शिवसेनेत असताना आणि शिवसेना सोडल्यानंतर देखील त्यांनी शिवाजीनगरची विधानसभा मतदारसंघ कायम राहिला होता, मात्र मोदी लाटेमध्ये 2014 त्यांचा पराभव झाला. मात्र त्यांची ताकद आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांची फळी आहे, त्यांची संघटना आहे, त्यामुळे निश्चितच शिवसेनेला या निमण यांच्या प्रवेशाचा फायदा होणार आहे. अजित, विनायक निमण यांनी शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेश केलेला आहे. पुण्यामधले ते माजी आमदार आहेत. नितीन, स्थानिक पातळीवरची समीकरणं काय नेमकी बदलतील या सगळ्यांना? नितीन, स्वतः विनायक निमण आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात या सगळ्या संदर्भामध्ये. निमण साहेब नमस्कार. पुन्हा एकदा घरवापसी झाली आहे तुमची असं म्हणायला काही हरकत नाही, तुम्ही स्वगृही परतलात, काय भावना आहे मनामध्ये? आदरणीय उद्धव साहेब ठाकरे नेतृत्वाखाली पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये आल्यामुळं मनाला अतिशय आनंद झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष या ठिकाणी महाराष्ट्राला नेतृत्व देऊ शकतो असा मला विश्वास असल्यामुळं या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मी प्रवेश केलेला आहे. हे विनायक निमण आपल्याबरोबर बोलत होते. निमण साहेब धन्यवाद तुमच्या पुढच्या कारकिर्दीला, शुभेच्छा. आमच्या विनायक निमण आपल्याबरोबर होते आणि त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला. आपल्याबरोबर नितीन पाटोळे होते आमचे प्रतिनिधी. नितीन, आपले धन्यवाद. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.